गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. एक मोठं ऐसपैस घर, घरासमोर अंगण, अंगणाला संपूर्ण वेढलेलं एक चिऱ्यांच्या दगडांचं कुंपण, कुंपणाला आतील बाजूने असलेली 2 नारळाची झाडं, घराच्या बाजूला विहीर आणि घरापाठी असलेला एक शौचालय. पण त्या घराची खरी ओळख होती ती म्हणजे त्या घराचा माळा. त्या माळ्याचं बांधकाम काहीसं विचित्रच होतं. घरात तशा 3-4 खोल्या होत्या, पण तो माळा त्या संपूर्ण घरात पसरला होता. इतकं असूनही त्या माळ्याची उंची जास्त ठेवलेली नव्हती. जेमतेम 4-5 फूट इतक्याच उंचीचा असेल तो. आम्ही त्या घरात नवीनच आलो होतो, तेव्हा आम्हाला त्या माळ्याचं भारी आकर्षण होतं. पण वर विजेची कोणतीही सोय नसल्याने माळ्याचा तो संपूर्ण भाग हा गडद काळोख्या अंधाराने व्यापलेला असायचा. खरं तर त्या माळ्यावर संपूर्ण आतमध्ये आमच्यापैकी कोणीच कधी गेलं नव्हतं. किंबहुना तिथे जायची तशी हिंमतच कोणी केली नव्हती. त्यामुळे तो माळा आमच्यासाठी अजूनच भयानक बनला होता. मी माझ्या लहान भावासोबत जेव्हा कधी हॉलमध्ये खेळत बसायचो तेव्हा तेव्हा तो माळ्याचा प्रवेश मार्ग माझ्या नजरेस पडायचा. असं वाटायचं त्या अंधारातून सतत कोणीतरी आमच्यावर नजर ठेवून आहे, कोणीतरी लपून आम्हाला पाहत आहे. पण तिथेच असलेल्या लाकडी जिन्याने वर चढून त्या माळ्यावर जाऊन याची खात्री करायची माझ्यात हिंमत नव्हती. आईने तर मला बजावलंच होतं, काहीही झालं तरी कधी एकट्याने त्या माळ्यावर जायचं नाहीस. जर का तू गेलास तर तिथे कायमचा हरवून जाशील. ही भीती त्या काळच्या माझ्या बालमनाला पटणारी होती. माझ्या भावाचा तर कधी वरचा संबंधच येणार नव्हता, कारण त्या माळ्यावर जाणाऱ्या पायऱ्या कोणत्या तरी महाशयाने इतक्या उंच केल्या होत्या की प्रत्येक 2 पायऱ्यांच्या अंतरात अजून एक पायरी सहज मावली असती. मला इतक्या वर्षांनी आज असं वाटतंय की ज्याने कोणी तो माळा बनवला आहे त्याला मुद्दामूनच लहान मुलांना त्या माळ्यापासून जाणीवपूर्वक लांब ठेवायचं होतं. पण एके दिवशी एक विचित्र घटना घडली. दुपारची वेळ होती. मी माझ्या लहान भावासोबत नेहमीप्रमाणे घरी खेळत बसलो होतो. पण माझा भाऊ, त्याचं आज काही खेळात नीट लक्षच नव्हतं. तो सारखा त्या माळ्याकडे पाहत होता. मला तेव्हा ते काही तितकं सिरियस वाटलं नाही, म्हणून मीही त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. पण 5-10 मिनिटांनी तो जोरजोरात रडायलाच लागला. इथे मी वेगळ्याच काळजीत होतो. भावाला रडवलं म्हणून आता मला आईचा फुकटचा ओरडा पडतो की काय, आणि तसंच काहीसं होणार होतं. आई रागारागातूनच आतून बाहेर आली. मी आपला आधीच एका बाजूला झालो होतो. आई माझ्या भावाला विचारू लागली, काय बाळा, काय झालं असं रडायला? पण तो काहीच बोलत नाही म्हटल्यावर तिने मला विचारलं. मी देखील मला काहीच माहीत नसल्याचं तिला सांगितलं. तेवढ्यात माझा भाऊ आईला वर माळ्याकडे बोट करून दाखवू लागला. पण त्याचं रडणं काही अजून थांबत नव्हतं. काय झालं? माळ्यावर काय? तिथे बुवा आहे. माझा भाऊ रडव्या आवाजात म्हणाला. तसा आईच्याही चेहऱ्याचा रंगच उतरला. तिने तिथूनच एकदा वर माळ्यावर पाहिलं आणि मग माझ्याकडे. उद्यापासून तुम्ही इथे बसून खेळत जाऊ नका, आतल्या खोलीत काय ते खेळा, असं म्हणत माझ्या भावाला उचलून ती आत निघून गेली. इथे मी मात्र त्या माळ्याकडे पाहतच राहिलो. तिथे अंधाराशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं, पण तिथे काहीतरी होतं जे मला त्याच्याकडे बोलावत होतं. एरवी त्या माळ्यापासून लांब पळणारा मी त्या दिवशी मात्र त्याकडे खेचला जात होतो. संमोहनात जावं तसा मी कधी त्या माळ्यावर जायच्या पायऱ्या चढलो. माझं मलाच कळलं नाही. मी माझे दोन्ही हात वर माळ्याच्या लाकडी फळीवर टेकवले होते. मी रांगत त्या अंधारात जाणार तोच माझ्या पायावर जोराची चापडी पडली. अरे मूर्खा, वर कुठे चाललास तू? खाली ये. तसा मी भानावर आलो. हे मी काय करत होतो? मी तसाच झपझप खाली उतरलो. माझा श्वास वाढला होता. मी धापा टाकत होतो. मी सांगितलं होतं ना वरती जाऊ नकोस म्हणून. मला एकीकडे आई ओरडत होती, पण मी मात्र त्या माळ्याकडेच पाहत होतो. जर आई तेव्हा वेळेत आली नसती तर. माझी आई माझा हात पकडून मला आत घेऊन गेली, पण मला लवकरच त्या माळ्यावर चढण्याचे परिणाम भोगावे लागणार होते. या घटनेच्या दुसऱ्या दिवशी रात्री 12च्या सुमारास माझ्या आईला त्यांच्या खोलीतून कसला तरी आवाज आला. ती झोपेत असल्याने तिने डोळे बारीक करून पाहिले. त्यांच्या खोलीचं आड केलेलं दार हे पूर्ण उघडलं गेलं होतं.
तिने समोर पाहिलं तर तिथे मी उभा होतो. तिने बाबांना सांगून खोलीची लाईट लावली. मी आयुष्यात पहिल्यांदा झोपेत चालण्याचा अनुभव घेत होतो. त्यानंतर माझ्यासोबत अनेकदा असा झोपेत चालण्याचा प्रकार घडला, पण मला जेव्हा जाग यायची तेव्हा मला यातलं काहीच आठवत नव्हतं. एकदा मी असाच गाढ झोपेत होतो, तेव्हा मला कोणाच्या तरी आवाजाने जाग आली. मी डोळे उघडले आणि नीट कान देऊन ऐकू लागलो. कोणीतरी माझ्या नावाने हाका मारत होतं. मी तसाच उठलो. आवाज खोली बाहेरून येत होता, म्हणून मी खोली बाहेर आलो. तिथे आल्यावर असं कळलं की तो आवाज हॉलमधून येत होता. मी तिथून हॉलमध्ये आलो. बराच वेळ तो आवाज येणं बंद होतं, म्हणून मी परत फिरणार तोच मला माझ्या नावाची हाक शेवटची एकदा स्पष्ट ऐकू आली. तो आवाज माळ्यावरून आला होता. मी टेबलावर ठेवलेली टॉर्च हातात घेतली आणि वर माळ्यावर चढत गेलो. तेव्हा मी तो माळा टॉर्चच्या उजेडात पहिल्यांदाच पाहत होतो. दूर दूरपर्यंत तो माळा रिकामा होता. मध्ये मध्ये खालून आलेले खांब हे माळ्यातून वर छतापर्यंत गेले होते. मी त्या अंधारात खेचत चाललो होतो. मी माझ्या ठोपऱ्यांवरच पुढे पुढे जात असताना अचानकच माझ्या हातातील टॉर्च बंद पडली. आता मात्र मी जाम घाबरलो होतो. मी टॉर्च हातावर जोरजोरात आपटू लागलो. ती काही क्षणासाठी चालू झाली, पण ती माझ्या डोळ्यासमोर एक भयंकर दृश्य दाखवून गेली. समोर माळ्यावर एका बाईचं प्रेत पडलं होतं. मी घाबरलो, भीतीने ओरडू लागलो, पण माझी हाक घरातील कोणाला ऐकू येत होती का? मी मागे फिरून ठोपऱ्यांवर धावत सुटलो. काही वेळातच मला समोर माळ्यावरून खाली उतरायचा एक मार्ग दिसला. तसा माझ्या जीवात जीव आला. मी तिथे पोहोचताच माझा पाय कोणीतरी घट्ट पकडला आणि मला त्या भयान अंधारात कोणीतरी खेचत नेलं. मी धडपडून जागा झालो. मला हे एक भयंकर स्वप्न पडलं होतं, पण मला त्याच वेळी प्रचंड वेदना होऊ लागल्या. मी पाहिलं तर माझी दोन्ही ठोपरं ही सोलपटली गेली होती. जणू मला कोणीतरी ठोपऱ्यांवरूनच एखाद्या लाकडी जागेवरून खेचत नेलं असावं. मी प्रचंड घाबरलो होतो. मी वेदनेत होतो, पण काहीच वेळात मला त्याहीपेक्षा भयानक धक्का बसला. माझा भाऊ माझ्या बाजूला नव्हता. मी आरडाओरड करून घरातील सगळ्यांना जोरजोरात हाका मारू लागलो. त्यांना बोलावू लागलो. तसे माझे आई वडील धावत तिथे आले. माझा भाऊ तिथे नसल्याचं पाहून तेही घाबरून गेले. त्यांनी अख्खं घर शोधलं, पण तो तिथे कुठेच नव्हता. तो त्याच्या छोट्याशा पायांनी वर जाणं शक्यच नव्हतं. तेही काळजीपोटी रडकुंडीला आले. तोच त्यांनी माझ्या ठोपऱ्याची जखम पाहिली. त्यांनी मला विचारल्यावर मी त्यांना मला पडलेलं ते स्वप्न सांगितलं आणि त्यांना जे समजायचं ते समजून गेले. ते धावतच वर माळ्यावर गेले. त्यांना तिथेच माझा भाऊ गाढ झोपलेला दिसला. सगळं काही फिरून आता माझ्यावर आलं होतं. झोपेत चालण्याच्या नादात मी चक्क माझ्या भावालाच उचलून वर माळ्यावर नेलं होतं. पण हे खरंच इतकं साधं आणि सरळ नव्हतं. या घरामध्ये, खास करून त्या माळ्यावर, नक्कीच असं काहीतरी भयानक होतं, जे आम्हाला बाहुल्यांप्रमाणे त्याच्या खेळावर नाचवत होतं. चौकशी केल्यावर आम्हाला असं कळलं की त्या घरामागे खूप वर्षांचा भयानक भूतकाळ आहे. त्या घराच्या माळ्यावर एका वयस्कर मृत बाईचं प्रेत तिच्याच मुलीने 15 दिवस ठेवलं होतं. लोकांच्या म्हणण्यानुसार ती मुलगी काहीतरी काळी जादू आणि तंत्रमंत्रांच्या सहाय्याने विविध वाईट शक्तींना बोलावत होती, जेणेकरून ते तिच्या मृत आईचे प्राण तिच्यात परत आणतील. पण एवढं करूनही शेवटी काहीच फायदा झाला नाही. तो माळा मात्र त्या आत्म्यांचं ठिकाण बनून राहिला. पण त्या माळ्याची तेवढीच एक गोष्ट नाही. त्याच्या आधी हे घर ज्या मूळ मालकाचं होतं, तो मालक स्वतः एक काळ्या विद्या करणारा मांत्रिक होता. त्या माळ्यावर तो एक प्रकारचा सैतान पूजत असे. त्यासाठी तो दर अमावस्येला त्याच माळ्यावर एका कोंबड्याचा बळी देत होता. एकूणच तो माळा आजवर फक्त अशा वाईट कामांसाठीच वापरला गेला होता. हे ऐकल्यावर साहजिकच आम्ही ते घर कायमचं सोडून दिलं. ते घर सोडताच आपोआपच माझा झोपेत चालण्याचा प्रकारही कायमचा बंद झाला.
रागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.